come in, sir? Yes, come in. सर थोडे डाउट्स होते. बोला ना. अहो सर, हे कसलं पान खाल्लं तुम्ही? तुळशीचं पान होतं ते. सर काय नाही. काय झालं बाळांनो? अहो सर, खोकला झालाय ना तुम्हाला, मग अँटीबायोटिक आणि सिरपच्या ऐवजी तुम्ही हे तुळशीचं पान कसलं खाताय? स्वाती आणि दीपाली, कालच अँटीटसिव्ह कॅटेगरी मधील तुलसी हा ड्रग आपण बघितलात. मला वाटते तुम्ही त्या लेक्चरला अब्सेंट असावात. बरोबर आहे ना? हो सर. हा, त्यामुळेच. अरे बाळांनो, भारतीय संस्कृतीमध्ये या तुलसीला अनन्यसाधारण असं महत्व दिलेलं आहे. म्हणूनच ती घरातल्या अंगणापासून ते माणूस मेल्यानंतर त्याच्या मुखापर्यंत आढळते. अरे बाळांनो, भारतीय संस्कृती ही विज्ञानाला धरूनच चालते. आता तुलसीच बघा ना, हॉली बॅसिल आणि सॅक्रेड बॅसिल हे त्याचं सिनोनिम. याचा अर्थ काय? पवित्र तुळस. ऑसिमम सॅन्टम लिंग हे त्याच्या प्लांटचं नाव आणि लॅबियाटिया ही त्याची फॅमिली. एवढंच नव्हे तर तुलसीमध्ये युजॅनॉल, कार्बॅक्रॉल, मॅलिक ऍसिड, ओलिक ऍसिड, टार्टारिक ऍसिड एवढंच नव्हे तर व्हिटॅमिन सी सारखे महत्वपूर्ण घटक म्हणजेच केमिकल कॉन्स्टिट्यूएंट आढळतात. आणि याचमुळे तुळशीला अँटीबॅक्टेरियल आणि इन्सेक्टिसाइडल सारखी प्रॉपर्टी देऊन जातात. कोरोनामध्ये खोकल्यापासून संरक्षणासाठी तुळशीचा काढा करून प्या असे म्हणणारे तुम्ही बरेच जण ऐकले असतील. अरे हा, अहो सर, मी 12वीत असताना अभ्यास करताना ना मला सारखीच झोप यायची. त्यावेळेस सुद्धा माझी आई मला चहामध्ये ना तुळशीची पानं घालून द्यायची. ती का बरं सर? एक्झॅक्टली, बिकॉज तुलसी गिव्ह स्टिम्युलंट इफेक्ट. चुकलं आमचं. हो सर, पण यातनं एक गोष्ट मात्र चांगलीच आहे की कोणती गती? आमचा तुळशी हा ड्रग एकदम पक्का झाला. अगदी त्याच्या सिनोनिम पासून ते त्याच्या युजेस पर्यंत. आमचा तर झाला, आणि तुमचा? काय तर मग विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावे पण ते दुसऱ्याच्या घरात असं म्हणून चालणार नाही. नेमकं त्याच प्रकारे फार्माकोग्नोसी शिकायची आहे परंतु दुरूनच असं म्हणूनही चालणार नाही. आपल्याला ती अंगीकारावी लागेल, स्वीकारावी लागेल. स्वतःला नीट समजेल आणि पटेल त्याच वेळेला आपण ती दुसऱ्याला चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकतो. बरोबर ना?